नमस्कार, लोकलाईव्हच्या लोकसंवादमध्ये आपलं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत दिगंबर पगार. दिगंबर पगार साहेबांना आज आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं आहे. दिगंबर पगार हे भारतीय वनसेवेच्या IFSचे जळगाव जिल्ह्याचे उपवनसंरक्षक म्हणून आज आहेत. आणि जळगाव जिल्ह्याने 1,15,00,000 झाडं लावण्याचे, वृक्ष लावण्याचा एक संकल्प केलेला आहे. पूर्ण राज्याने 33 कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प केला आहे. 5 जूनपासून हा संकल्प त्यांना महिनाभरात हा पूर्ण करायचा आहे. काय संकल्प आहे, कशासाठी करणार आहेत, कुठे करणार आहेत, हे सगळं आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. उपवनसंरक्षक म्हणून आज आपल्यामध्ये ते उपस्थित आहेत. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने दिगंबर पगार यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सर नमस्कार. नमस्कार. आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाही आहे. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट नॉट 3 मिनिटं, साईड पार्टिंग 220 सेकंड, 5 मिनिटं, 6 मिनिटं, 4 मिनिटं विचारूही नको. मग फ्रूट साठी किती मिनिटे राहिली? 0. नवीन फ्रूट टू गो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळ एका इझी स्क्वीझी पॅक मध्ये. आता मुलं फळ दाबून खातील. फ्रूट टू गो, दाबून खा. सॉरी. तर जसं मी सांगितलं तसं आपल्या महाराष्ट्र राज्याचं यावर्षी 33 कोटी वृक्ष लागवड करण्याचं लक्ष आहे. आणि त्यात आपल्या जळगाव जिल्ह्याचं 1,15,00,000 झाडं लावण्याचं वृक्ष आहे. आपण वनसंरक्षक, फॉरेस्ट ऑफिसर म्हणून आज जळगाव जिल्ह्यात कार्यरत आहात. कशा प्रकारची यंत्रणा आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये काम करणार आहेत? 33 कोटीच्या वृक्ष लागवड करण्यासाठी आपल्या जळगाव जिल्ह्याने जे घेतलेले लक्ष आहे ते पूर्ण होऊ शकेल या दृष्टीने आपले कशा प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत, हे जरा सविस्तर सांगा. जळगाव जिल्ह्यामध्ये मागील 3 ते 4 वर्षापासून वृक्ष लागवडीचं काम सुरू झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाने 4 वर्षामध्ये 50 कोटी वृक्ष लागवड करण्याचा मानस हे केलेला, आणि त्यानुसार आपण प्रथम वर्षी जे 2016 पावसाळ्यात 2 कोटी वृक्ष लागवड जे एक प्रायोगिक तत्वावर सुरू केली होती, आणि नंतर त्यामध्ये जो लोकसहभाग बघितला, त्यानंतर मग आपण 2017 4 कोटी, 2018 13 कोटी आणि आता 2019 पावसाळ्यामध्ये 33 कोटी. अशा प्रकारे आपण 50 कोटी वृक्ष लागवड या 3 वर्षात महाराष्ट्र शासन पूर्ण करणार आहे. याच्यामध्ये वन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग, वन्यजीव विभाग, वनविकास महामंडळ, ग्रामपंचायत आणि इतर विभाग जवळपास 30 ते 40 डिपार्टमेंटला यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. जळगाव वन विभागाचा विचार केल्यास मागील वर्षी 42,43,000 उद्दिष्ट होतं. आपण जवळपास 46,00,000 वृक्ष लागवड केली, 108% आपण वृक्ष लागवड केली, म्हणजे उद्दिष्टापेक्षा जास्त साध्य केलेलं आहे. आणि यावर्षी आपण 33 कोटीचं जे नियोजन आहे ते मान्य जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्याचे जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत, मी स्वतः त्याचा सदस्य सचिव आहे, आणि बाकी इतर विभाग जे आहेत सर्व यांना मान्य जिल्हाधिकारी यांनी उद्दिष्ट ठरवून दिलेलं आहे. त्याच्याप्रमाणे वन विभागासाठी 41,60,000 आहे जवळपास, 20,00,000 सामाजिक वनीकरणासाठी आहे. त्याच्यानंतर जे मेन डिपार्टमेंट आहे ग्रामपंचायत, प्रत्येक ग्रामपंचायतीने 3,333 वृक्ष लागवड करायची यावर्षी, त्याच्याप्रमाणे 37 ते 38,00,000 जे उद्दिष्ट आहे ते ग्रामपंचायतीला दिलेलं आहे, आणि इतर डिपार्टमेंट मग 15 ते 16 लाख, असं 1,15,00,000 उद्दिष्ट आपण वाटप केलेलं आहे. आणि त्यानुसार लँड बँक मला जवळपास 1,16,00,000 प्राप्त झालेली आहे, आणि यापैकी जवळपास 31 मेपर्यंत 70 ते 75% खड्डे खोदकाम पूर्ण करण्यात आलेले. उर्वरित खड्डे खोदकामाचं काम देखील आपण मॅक्सिमम 15 जूनपर्यंत पूर्ण करणार आहोत. यामध्ये प्रमुख वाटा जो आहे तो वन विभागाचा आहे, आणि वन विभागाचं जे पीट डिगिंगचं जे साध्य आहे ते जवळपास 80 ते 85% पूर्ण केलेलं आहे. सामाजिक वनीकरण पण 80% आहे. बाकी जे डिपार्टमेंट्स आहेत ते थोडेसे मागे आहेत, परंतु त्यांनीसुद्धा मान्य जिल्हाधिकारी यांनी वेळोवेळी मीटिंग घेऊन प्रत्येक यंत्रणेला सविस्तरपणे सूचना देऊन त्याचं पूर्ण पीट डिगिंग करायचं, आणि महत्त्वाचं सगळ्यात जे आहे ते ह्या सर्व डाटा अपलोडिंग केला जात आहे आणि पब्लिक डोमेनवर अवेलेबल आहे. जे काही मागची झाडं लावलेली असतील प्रत्येक याची माहिती तुम्हाला पब्लिक डोमेनवर अवेलेबल आहे. याचं सर्वायवल पर्सेंटेज देखील 31 ऑक्टोबर आणि 31 मे या 2 वर्षामध्ये केलं जातं. अच्छा पकड सर, जसं तुम्ही आता सांगितलं की आपण 1,16,00,000 रोडमॅप ज्याला आपण म्हणतो लँडमार्क सगळं आपल्याजवळ तयार आहे, पण त्यांच्यापर्यंत वृक्ष पोचली पाहिजेत, म्हणजे रोपं पोचली पाहिजेत, गड्डे करण्याची सोय झाली पाहिजे,
ती यंत्रणा सुद्धा आपल्या मार्फत काम करते की संबंधित विभागाने करायची की कसं करायचं? नाही, याच्यामध्ये इतर डिपार्टमेंटसाठी माननीय मंत्री वने यांनी त्यांचं जे काही टोटल बजेट आहे त्याच्या 0.5% बजेट त्यांनी वृक्ष म्हणजे PPO नंतर त्याचं लागवड संगोपन याच्यासाठी करावं अशा सूचना दिलेल्या आहेत. वन विभागासाठी महाराष्ट्र शासनाकडून जे आहे ते अनुदान आपल्याला मिळत आहे. आणि राहिला रोपांचा प्रश्न, तर याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये 1,25,00,000 रोपं तयार आहेत. अच्छा, हा रोपं तयार, रोपं रेडी आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. वेगवेगळ्या ठिकाणी ते आपल्याला विकत घ्यावे लागतील की तुम्ही याच्यामध्ये ज्या डिपार्टमेंटकडे फंड्स अवेलेबल आहेत त्यांना वन महोत्सवच्या दरामध्ये ते रोपं दिले जातील. ज्यांच्याकडे फंड्स नाही त्यांना गव्हर्नमेंट जे आहे फ्री ऑफ कॉस्ट रोपं देईल. याच्यामध्ये रचना अशी आहे की आम्ही आता पीट डिगिंग यांचं अपलोडिंग झाल्यानंतर ज्यांनी पीट डिग केलेले आहेत त्यांना आम्ही ती रोपाचं जे वाटप आहे ग्रामपंचायतीसाठी जी रोपं आहेत ती सामाजिक वनीकरण देणार आहे आणि इतर यंत्रणांना वन विभाग देणार आहे. अच्छा, याच्यासाठी आम्ही एक समन्वय पुस्तिका तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व विभागाचे जिल्हास्तरीय कोऑर्डिनेटर, साईट कोऑर्डिनेटर तसेच नर्सरीचे कोऑर्डिनेटर हे सगळे नेमलेले आहेत, त्यांचे नंबर दिलेले आहेत. यांची सर्व मागणी गेल्यानंतर आमची जी कमिटी ज्यांच्याकडे रोपवाटिका आहे, यावल वन विभाग, जळगाव वन विभाग आणि सामाजिक वनीकरण विभाग, या तिघांकडे रोपवाटिका आहेत. मग ज्यांच्या साईट जवळ असतील त्या साईटवरून आम्ही त्या रोपवाटिका त्यांना इथून आपण रोपं घ्यायची आहेत या प्रकारचं प्लॅनिंग आम्ही त्यांना करून देणार आहेत. आणि सामाजिक वनीकरण विभाग जे आहे ही रोपं ग्रामपंचायतीला स्वतः जागेवर पोहोच करून देणार आहे. रोपं, ही रोपं कोणत्या प्रकारची राहतील? गुलाबाचं रोप तर काही चालणार नाही त्याच्यासाठी. रोपांच्या बाबतीत आमच्या ज्या काही वाईल्ड म्हणजे आमच्या ज्या काही रोपं आहेत जे साधारणतः जंगलामध्ये येतात त्याच प्रजाती प्रामुख्याने आहेत. अशा जवळपास 30 ते 35 प्रजातीची रोपं विविध रोपवाटिकेमध्ये, काही रोपं जे आहेत ते 18 महिन्याची आहेत आणि जवळपास 18,00,000 रोपं म्हणजे 20x30 बॅगमधली 18 महिन्याची रोपं प्लस 12.5x25 1 वर्षाची रोपं अशा 2 प्रकारची रोपं उपलब्ध आहेत. ज्यांना जशी रोपं लागतील तशी त्यांना आम्ही त्यांच्या मागणीप्रमाणे पुरवू. सामाजिक कार्यकर्त्यांची देखील तितकी जबाबदारी आहेत, सर्वसामान्य व्यक्तीची पण तितकी जबाबदारी आहे की त्यांनी देखील वृक्ष संवर्धन, वृक्ष वाढ, वृक्षरोपण हे केलं पाहिजे. त्याला तुमची कशा प्रकारे? याच्यामध्ये आम्ही यावर्षी प्रामुख्याने महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964 प्रमाणे ज्या वृक्षतोडीची परवानगी आमचा वृक्ष अधिकारी देतो तर त्यावेळेसच तो एक स्टॅम्प पेपरवर लिहून घेतो की एक झाड तोडल्यानंतर त्याच्या बदल्यात फक्त तीन झाडं लावली पाहिजे. तर अशा प्रकारे मी जळगाव वन विभागामध्ये यावर्षी जवळपास 1.5 लाख अशी रोपं लावण्यासाठी शेतकऱ्यांना आम्ही पत्र पाठवलेले, त्यांना विनंती केलेली आणि त्यांच्या माध्यमातून खड्डे खोदून त्यांना आम्ही रोपं जी आहेत ती पुरवणार आहोत. या व्यतिरिक्त जे काही NGOs पुढे आले आहेत, अशासकीय संस्था किंवा काही पर्सनल काही व्यक्ती समोर आलेले आहेत ते देखील हरित सेनेमध्ये त्यांची नोंदणी करून रोप जिथं लावायचे त्याचं लॅटलॉंग आम्हाला देत आहेत आणि त्याची नोंद आपण अपलोडिंग करून त्या साईटवर आपण त्यांचं देखील नोंदणी करतो आहे आणि त्यांना देखील रोपं जे आहे वन महोत्सवच्या दरात त्यांना देखील पुरवण्यात येते. वन महोत्सव दर म्हणजे काय? वन महोत्सवचा दर म्हणजे महाराष्ट्र शासनाने सामाजिक वनीकरण विभागामार्फत ना नफा ना तोटा बेसिसवर जो रेट येईल त्या रेटमध्ये रोपं उपलब्ध करून देणे, कमीत कमी त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये नफा घेणं हा उद्देश नसून जेवढा खर्च येईल तेवढ्याच रकमेमध्ये ते रोप उपलब्ध करून देणे. उदाहरणादाखल सांगते, उदाहरणादाखल ऑलरेडी 8 रुपये, 10 रुपये, 15 रुपये अशी किंमत, अशा किमतीची अल्पदर. सामाजिक संस्थांची कशा प्रकारचं सहकार्य तुम्हाला लागतं? यावर्षी जळगाव शहरातील जे काही कुंभारखोरी म्हणून एक टेकडी आहे त्या टेकडीसाठी आमच्याकडे जे रोटरीचे क्लब आहेत त्याच्यात रजनीश लाहोटी यांनी पुढाकार घेऊन ते कलेक्टरला भेटले. कलेक्टर मोदयांनी त्यांना आमच्याकडे पाठवलं आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की साहेब आमच्याकडे लँड नाही आहे, परंतु जसं नाशिकमध्ये 2015 शासकीय जमिनीवर एक शेखर गायकवाड नावाचा व्यक्ती पर्यावरण संस्थेचा स्वतः लोकांना सहभागी करून खड्डे खोदून झाड लावून त्याचं पुढचं मेंटेनन्स पण करतो आहे, तर त्या धर्तीवर जर आम्हाला जळगाव शहरातली एखादी जमीन लागवडीसाठी उपलब्ध करून दिली तर आम्ही देखील श्रमदानातून वृक्ष लावू इच्छितो. तर त्या गोष्टीवर आम्ही सर्व चर्चा करून एक कुंभारखेरी 50 हेक्टरची टेकडी, 15 हेक्टर ऑलरेडी सामाजिक वनीकरण विभागाला दिलेली, ती 35 हेक्टर टेकडीवर जुने वृक्ष लागवड पण झालेली आहे, परंतु त्याच्यामध्ये अशी काही जागा आहे मध्ये गॅप्स आहे की त्याच्यामध्ये वृक्ष लागवड करू शकतो. तर या रोटरी क्लबने प्लस इतर शासकीय संस्थेने अशी इच्छा व्यक्त केली की आम्ही खड्डे खोदू,
काळी माती आणून त्याच्या टाकून डिग्रेडेड एरिया तो फार ती जुनी झाडं जी लागवड केली त्यांची वाढ खूप जास्त झालेली नाही. बऱ्याचशा प्रजाती या ड्रॉट फ्रूट स्पेसिस आहेत. तर यांचं म्हणणं आहे की एक देवराई की जो कोकणातला कन्सेप्ट आहे देवराई आपण तयार करायची. मी त्यांना म्हटलं की देवराई कन्सेप्ट जो आहे हा कोकणामधला कन्सेप्ट आहे की एखादं मंदिर असतं त्याच्या आजूबाजूला वर्षानुवर्ष 100, 150, 200 वयाची झाडं तिथे आहेत आणि तिथं देव आहे म्हणून लोक बिलकुल त्या झाडांना जपतायत. त्यांनी म्हटलं की तसंच आम्ही जळगावमध्ये पण त्याला जपू आणि त्याला आम्ही खड्डे खोदू, माती टाकू, तिथं वेळ आली तर पाण्याची व्यवस्था करू आणि हे सर्व फंड जे आहे आम्ही लोकसभातून उभा करू. पण आपण त्याला आम्हाला परवानगी द्या आणि आम्ही मग वरिष्ठांशी चर्चा करून नाशिकच्या धर्तीवर त्याचप्रमाणे मी वर्ध्याला असताना पण अशा रेव्हेन्यूच्या 3 टेकड्या जे आहेत त्यावेळेचे जिल्हाधिकारी शैलेश नवालांनी आम्ही त्यांना अशासकीय संस्थेनं दिले आणि त्यांनी कॉर्पोरेट सेक्टरकडून काही फंड्स घेऊन त्याला फेन्सिंग करणं, पाणी देणं, तर तिन्ही टेकड्या अतिशय चांगल्या हिरव्यागार होत आहे. त्यासाठी माननीय मंत्री वने यांनी वर्धा येथे भेट पण दिली होती. तर त्याच धर्तीवर आपण हा प्रयोग जो आहे त्याचा 5 जूनला आपण शुभारंभ करतोय. गड्डे खोदकामाचं काम कालच सुरू झालेलं आहे. आम्ही त्यांना पूर्ण आखून देणार आहोत आणि आमची त्याच्यामध्ये इच्छा अशी आहे की प्रत्येक व्यक्तीने संस्थेने तिथं येऊन त्यांनी जर असं म्हटलं की हे 10 झाडं मी लावेल आणि याचं संगोपन करेल, हे 50 झाडं मी लावेल, हे 500 झाडं मी लावेल, तर त्याच्यामध्ये पूर्ण ग्रीड बेस असं आखून प्रत्येक अर्धा अर्धा हेक्टरचे एक डबे तयार करून देऊ आणि त्याच्यामध्ये नैसर्गिक झाडांची तर जोपासना करूच. जे नैसर्गिक आलेले छोटे आहेत त्याला देखील आम्ही आळे करून देऊ आणि पुढं जाऊन त्यांचा मानस असा आहे रोटरीचा किंवा बाकी कोणी जे कोणी दाते असतील की आम्ही त्याला ड्रिप करू. आम्ही तिथे जे टेकडे आहेत उंच त्याच्यावर सिंथेक्स टाकी ठेवू, बाहेरून त्याच्यात पाणी टाकू आणि त्याला ड्रिपने पाणी देऊ. तर ह्या सगळ्या संकल्पना आहेत. आपण एक स्टार्ट एक नाविन्यपूर्ण योजना म्हणून याला एक समावेश करून याचं 5 जूनला माननीय जिल्हाधिकारी यांच्या शुभ हस्ते आणि प्रमुख अतिथी म्हणून आपण SP CEO आयुक्त यांना बोलावतो आहे आणि एक मेघना बडजाते म्हणून एक NGOs आहेत की जे मियावाकीची जी काही राज्यस्तरीय समिती आहे त्याचे ते मेंबर्स आहेत, ते मागे जैन हिलला पण येऊन गेलेत, ते पण इथं येत आहे की ते पण लोकसहभागामध्ये त्यांचा चांगला अनुभव आहे तर त्यांच्या पण मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभणार आहे. आणि आपण याची सुरुवात 5 जून जागतिक पर्यावरण दिनापासून सुरू करतो आहे. ॲक्च्युअली 33 कोटी वृक्ष लागवडीचा जो शुभारंभ आहे तो 1 जुलैपासूनचा आहे, परंतु आपण ह्या ठिकाणी 5 जुलैलाच जे काही आता खड्डे खोदले जातील एक प्रातिक स्वरूपात आपण एक तिथं झाडं लावून त्याची या कार्यक्रमाची कुंभारखोरी या टेकडीचे देवराई स्मृतिवनाची सुरुवात आपण तिथून करतोय. सर जसं तुम्ही आता सगळं सांगितलं कुंभारखोरी म्हणजे लांडोरखोरीच्या शेजारी असलेले कुंभारखोर, आता ही जागा जी आहे ज्याबद्दल तुम्ही सांगितलं की ती अडखळ खडकाळची जागा अशी की खूप चांगली जागा डिग्रेडेड झालेली मग तिला लँडस्केपिंग करण्याची आवश्यकता आहे. नाही नाही, वनामध्ये कसं की आपण असं तो प्रकार करत नाही. आपण त्याला असं आहे की त्याला संरक्षण दिलेलं आहे, त्याला पूर्ण फेन्सिंग आहे. तर आपण त्याच्यामध्ये जर समजा गड्डे आता खोदतोय आपण पण मातीचं प्रमाण कमी आहे, जर आपण त्याच्यात माती टाकली आणि चांगली उंच रोपं लावली आणि जर त्याला पाणी दिलं तर निश्चितपणे झाडाच्या मुळांमध्ये एवढी ताकद आहे की ते खाली कडक मुरूम फोडू शकतात आणि चांगल्या प्रकारे एक ग्रीन एक ऑक्सिजन हब तयार होईल जळगाव शहरवासी यांच्या मदतीने असा एक मानस आहे, असा एक प्रयत्न आहे. आपण प्रयत्न करूया. अच्छा, त्यासाठी तुम्ही जनतेला का तुम्हाला रोटरी क्लबच्या सारख्यांचे सहकार्य मिळतच आहे, जनतेला आव्हान तुम्ही काय करा? या निमित्ताने आव्हान करतो की हे फक्त रोटरीचं काम नसून त्यांनी फक्त पुढाकार घेतलेला आहे. याच्यामध्ये जी तर अशासकीय संस्था पण माझ्याकडे आले जसं दीपक परदेशी माननीय मंत्री यांचे PA त्यांची पण एक संस्था आहे. अशा ज्याही कोणी संस्था असतील रोटरीचे सर्व क्लब एकत्र येत आहेत. जळगाव शहरातल्या प्रत्येक व्यक्तीने तिथेहून एक तरी झाड लावावं आणि ते वाढवावं. नुसतं लावून फायदा नाही तर जसं नाशिकच्या धर्तीवर प्रत्येक रविवारी ते वृक्ष लागवड करायला तर आलेच, नंतर त्यांनी ते झाड दत्तक सारखं घेतलं आणि प्रत्येक रविवारी आपली 5 लिटरच्या पाण्याची डबकी घेऊन त्या ठिकाणी येतात, त्याला पाणी टाकतात, त्याची संगोपन करतात. आपल्या झाडाला आपण पाणी टाकलं तरी बरं, आपलं एक झाड, आपले 5 झाड, आपली 10 झाड यथाशक्ती ज्याची जी कपॅसिटी आहे त्याप्रमाणे जर त्याने ते झाडं स्मृतीमध्ये आपण वाढदिवस साजरा करतो, आपली ॲनिव्हर्सरी साजरी करतो तर तो तिकडं जो काही खर्च आहे तो जर इकडं लावला तर जळगाव शहराचं तापमान जे ते 2 डिग्री सेंटीग्रेड कमी करण्यामध्ये निश्चित मदत होईल अशी आम्हाला अपेक्षा. मागच्या वर्षी तुम्ही सांगितलं की उद्दिष्टापेक्षा जास्त म्हणजे ज्या उद्दिष्टापेक्षा जास्त झाडं आपण लावली
जगली किती हो? आणि त्याचं जे काही सर्वायवल पर्सेंटेज आहे त्याची आकडेवारी जी आहे ती जवळपास 2 कोटीची 66% असेल, 4 कोटीची जी आहे ती 77-78% असेल. ते हे ऑक्टोबरची सर्वायवल, ऑक्टोबर 18 आणि मे 31 सर्वायवल आमच्याकडे यायचं आहे आणि ह्यावर्षीची जवळपास 77-78. यावर्षी आणि दुष्काळाने आपल्याला थोडंसं हे दिलेलं आहे आपल्याला, तर याच्यामध्ये जे मरळीचं प्रमाण आहे ते नॉर्मली आम्ही 20% पकडतो, 20% मरळ आम्ही भरत असतो दरवर्षी, परंतु यावर्षी ते प्रमाण 30% जाणार आहे, 30-35% जाणार. ऊन खूप असल्यामुळे, पाऊस कमी असल्यामुळे, त्यामुळे मी यावर्षी पूर्ण जे माझे वनमजूर आहेत, चौकीदार आहेत, गार्ड आहेत, यांना मी एक लेखी पत्रच काढलं की जे काही निसर्गामध्ये बी आलेले वृक्षांना ते गोळा करा, नीमचं मोठ्या प्रमाणावर गोळा करा बी, आणि संयुक्त व्यवस्थापन समितीची मदत घेऊन 1 ते 5 वर्षाच्या रोपवनामध्ये पाऊस पडण्यापूर्वी बी पेरणी करून टाका. ती बी पेरणी करून आपण जे काही मरळ झालेली ती काही प्रमाणात रिकूप करूया. आणि जिथं प्रोव्हिजन आहे मला पहिल्या वर्षाला आणि दुसऱ्या वर्षाला, तिथं 20%ऐवजी मी 30% झाडं लावून ही जी प्लांटेशन आहे तिला रिवाईज करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी किती सांगितले, 13 कोटी जी आपण झाडं मागच्या वर्षी लावली होती त्यातले किती टक्के? 78 जवळपास 77-78% हो. ते थोडंसं पर्सेंटेज ऑक्टोबरमधलं आहे तर थोडं कमी होईल, 1-30% मी मरळ होईल यावर्षी असा एक अंदाज आहे. तर ते भरून घेण्यासाठी रोपं थोडीशी आहेत आमच्याकडे, प्लस आम्ही सीड सोईंग करू, लोकांचा सहभाग घेऊ आणि त्याला कसं जास्तीत जास्त सर्वायवल मेंटेन करता येईल की परमेश्वर कृपेने पाऊस यावर्षी चांगला येईल अशी अपेक्षा करूया, तसं हवामान खात्याने पण वर्तवलेली आहे. मी एकदम मुळावरती येतो या विषयाच्या की ही अशा प्रकारचा संकल्प करण्याची, अशा प्रकारची उद्दिष्ट घेण्याची का गरज बसली आपल्याला, आपल्या पूर्ण राज्याला, आपल्याला जिल्ह्याला का गरज? माननीय मंत्री वने यांचं जर आपण नेहमीचं त्यांचं भाषण म्हणा किंवा त्यांचं जर एक हे ऐकलं तर ते म्हणतात की ईश्वरीय सेवा आहे. झाड हे आपल्याला ऑक्सिजन देतं, झाड आपल्याला पाणी देतं आणि हे सगळं मोफत मिळतं. याची किंमत जी आहे ती आपल्याला आत्ता कळायला लागली की जेव्हा दुष्काळाचे जे चटके पडले इतक्या ठिकाणी आपण टँकरने पाणी देतोय. जे कधी धरणं आटत नव्हती ती धरणं यावर्षी आटली. जसं लातूरसारख्या शहराला मिरजहून रेल्वेने पाणी आणावं लागलं आणि यामुळे लोकांमध्ये देखील एक प्रकारचं चैतन्य आलेलं आहे. मला खूप आनंद वाटला की यावर्षी लोक माझ्याकडे येत आहेत आणि सांगताय की साहेब तुमच्या जमिनीवर आम्हाला CCTV खोदू द्या, नालाखोलीकरण करू द्या, मला वंतळं करू द्या, आम्ही श्रमदान करतो. अशा प्रकारचं याच्या आधी पिक्चर कधीही नव्हतं, पण आमच्या मंत्री महोदयांनी 3 ते 4 वर्षापासून जे लोकांमध्ये जी एक जनजागृतीची एक चळवळ सुरू केली त्या चळवळीचं हे एक यश आहे की ज्याच्यामुळे वृक्षारोपणाला देखील हजारो लाखोच्या संख्येने लोक झाडं लागवड करायला येत आहे. पाणी फाउंडेशनमध्ये सगळं गावच्या गाव जलसंधारणच्या कामासाठी पुढे येते असं पिक्चर 5-10 वर्षापूर्वी जे आहे नव्हतं, कारण त्यावेळेस लोकांना पाणी मुबलक होतं त्याच्यामुळे त्याची तेवढी महत्त्व वाटत नव्हतं. पण आज प्रत्येकाला वाटतं की सगळं कितीही असलं आपल्याकडे आणि जर पाणी प्यायला नसलं आणि जर ऑक्सिजन नसला तर आपण जगू शकत नाही. आणि त्याचा असा परिपाक आहे की लोक पुढे येत आहेत उत्स्फूर्तपणे. मला विचारणं होतं की साहेब मला चिंचोली पिंपरी येऊन आहे की मला आम्हाला 1 लाख झाडं लावायची गावाला स्वतःहून. आता असा प्रकार याच्या आधी तुम्ही माहिती आहे आपण पण मीडियामध्ये काम करताय तर अशा प्रकारचं स्वयंस्फूर्तीने येऊन आम्हाला 1 लाखभर झाड मला आश्चर्य वाटलं. आज पण त्या व्हिडिओंचा फोन आला होता की साहेब याच्यामध्ये काहीतरी करा. अजून एक पत्रकार आहे त्यांचा फोन आला होता तर मी त्यांना म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, लोकसहभागातून वृक्ष लागवड करण्यासाठी लोक जंगलामध्ये येऊन खड्डे खोदत असतील, झाड लावत असतील, तर याच्यामध्ये आम्ही काही विरोध करण्याचं कारण नाही. जिथपर्यंत आमच्या वन कायद्याचा कुठला भंग होत नाही तोपर्यंत लोकसहभाग घ्यायला कुठली अडचण नाही. परंतु कायद्याच्या याच्यात राहून आम्हाला कुठली जमीन लीजवर देता येत नाही. परंतु जर ट्रायपार्टेट अग्रीमेंटमध्ये जर कोणी CSR कंपनी पुढं आली, कुठला NGO पुढं आला तर जमीन आम्ही देऊ आणि त्यांनी ट्रायपार्टेट अग्रीमेंट गव्हर्नमेंटकडून मंजूर करून त्याच्यामध्ये देखील वृक्ष लागवड करण्याचा एक पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. कोणकोणत्या प्रकारच्या योजना आहेत या वन खात्याकडे आपल्याकडे जेणेकरून वृक्ष संवर्धन होईल, वृक्ष लागवड होईल? महाराष्ट्र शासनाचा जो फ्लॅगशिप कार्यक्रम आहे, जो माननीय मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट जो आहे तो जलयुक्त शिवार, ते जलयुक्त शिवारमध्ये आपण आता 4th टप्प्यात आहोत. तर त्याच्यामध्ये आपण ही जी 5-6 डिपार्टमेंट आहेत माठा टू पायथा आम्ही माथ्यावर आहोत. तर वनविभागामध्ये जी एरिया ट्रीटमेंट आम्ही जास्तीत जास्त घेतो, याच्यामध्ये CCTV आहे,
त्याच्यानंतर LBS आहे, नाला खोलीकरण आहे आणि ये ड्रेनेज लाईन ट्रीटमेंट दुसरी. मग आम्ही वन बनणारे घेतलेले आहेत, CNB घेतलेले आणि यावर्षी मी जास्तीत जास्त नाला खोलीकरणचं काम की जे 27 रुपये घनमीटरमध्ये होतं, स्थानिक जे काही मशीनधारक आहेत त्यांनी फक्त रजिस्ट्रेशन करायचं कृषी विभागाकडे आणि लोकल लेवलला पहिले त्या तालुक्यातल्या माणसाला प्राधान्य मशीनधारकाला, नंतर जिल्ह्यातल्या माणसाला. अशा प्रकारे नाला खोलीकरण अगदी कमी पैशात जास्त पाणी साठा होणारी योजना, अशा प्रकारची कामं यावर्षी आपण जळगाव विभागात घेतलेली आहेत. जसं एक आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताई भवानी म्हणून सुद्धा एक प्रकल्प, हा काय प्रकल्प आहे आणि त्याच्यासाठी आपलं कशा पद्धतीचं लक्ष सुरू? जळगाव जिल्ह्यामध्ये आणि मी जर टायगर म्हणाल तर मुक्ताई भवानी कॉन्झर्वेशन रिझर्वमध्ये, आणि हे आपलं वैभव आहे. हे आपल्या जे काही खानदेश आहे, खानदेशामध्ये वाघ असलेला जिल्हा जळगाव आणि त्याच्यात तालुका मुक्ताईनगर, तर याला कॉन्झर्वेशन रिझर्व म्हणून शासनाने मान्यता दिलेली आहे. जे काही टायगर्स आहेत, जवळपास 5 ते 6 टायगर्स जे आहेत फुलग्रोन, आणि जो की हा कॉरिडॉर आहे मेळघाटचा, तर हे पॉप्युलेशन जे आहे ते फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे. परंतु पूर्णांड नदीमध्ये नेहमी पाणी राहतं आणि उन्हाळ्यामध्ये मॅक्सिमम याची मुव्हमेंट तिथं होते आणि प्रे बेस देखील त्या नदी काठावर जे काही पूर्ण भाबूळ वन आहे त्याच्यामध्ये चांगलं रानडुक्कर, नीलगाय, त्याच्यानंतर हरिण याचं मोठ्या प्रमाणावर पॉप्युलेशन आहे. तर त्यांना प्रे बेस पण अवेलेबल आहे आणि त्याचप्रमाणे तिथल्या लोकांना तर खूप धन्यवाद द्यायला पाहिजे की केळीच्या शेतामधून वाघ जातोय तरी पण ते बिचारे कुठल्याही प्रकारे ते आमच्या टायगरला की आपल्या टायगरला सॉरी कुठल्याही प्रकारे त्याला इजा न होता त्याला सरळ जाऊ देतात. कुठल्याही प्रकारे त्याला इजा पोहोचेल असं काम करत नाही. ताबडतोब वन विभागाला इन्फॉर्म करतात. काही बॅड इन्सिडेंट्स पण झाले तर त्या ठिकाणी आम्ही कायदेशीररित्या कारवाई करून संबंधितांवर कठोर कारवाई देखील केली. पगार सर, जसं आपण वृक्ष संवर्धनासाठी खूप मेहनत घेतात, वृक्ष लागवडीसाठी मेहनत घेतात, आपण आता 5 तारखेला एवढा मोठा महोत्सवासारखा आपला कार्यक्रम करतात, 33 कोटी झाडं लावण्याचा विषय आपला सध्या पूर्ण राज्यभरात सुरू आहे. आपण 1.5 कोटी जवळजवळ 1.15 कोटी झाडं लावण्याचा संकल्प पण केला आहे. हे सगळं लावणं, लागवड करणं हे सगळं शक्य आहे, होणार आहे, परंतु जी झाडं तोडली जातात, वृक्षतोड खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सातपुड्यासारखा जो एरिया आहे तो भोखड केला जातो आहे, अशा प्रकारच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. त्या भागातली वृक्षतोड असेल किंवा आदिवासी विभागातून असलेली वृक्षतोड असेल, या सगळ्या विषयाकडे तुम्ही कशा दृष्टीने बघाल, काय संदेश देणार, ह्याला थांबणार की नाही थांबणार, कसं बघाल तुम्ही याच्याकडे? जी काही वन विभागामध्ये जी काही अवैध वृक्षतोड होते तर त्याच्या बाबतीत जळगाव वन विभागाविषयी बोलाल तर आमच्याकडच्या वृक्षतोडीचं प्रमाण अत्यल्प आहे. कारण मॅक्सिमम जे झाडं आहेत ती खुर्टी किंवा स्क्रब असंच आहे. जे काही वृक्ष चांगली आहेत ती माझी जामनेर आणि मुक्ताईनगर तालुक्यात आहेत. याच्यासाठी फिरते पथक आमच्याकडे आहे. त्याचप्रमाणे गार्ड फॉरेस्टर यांना रेग्युलरपणे जंगलामध्ये फिरस्ती करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यांना PDA देखील दिलेला आहे. त्याच्यावरून ताबडतोब त्याच्यावरती गुन्हे नोंद करून ऑनलाईन त्याच्यामध्ये त्याचं हे करायचं आहे. या व्यतिरिक्त जनतेसाठी महाराष्ट्र शासनाने 1926 नावाचा टोल फ्री क्रमांक दिलेला आहे की त्याच्यावरून कुठलाही नागरिक ताबडतोब त्याच्यावर कंप्लेंट करू शकतो. त्यांना जर अवैध वृक्षतोड करताना दिसेल, अवैध शिकार करताना दिसेल, कुणी जंगलाला आग लावत असेल किंवा इतर कुठलाही गुन्हा असेल तर त्या प्रकारची नोंद ताबडतोब 1526 तुम्ही कॉल केला तर तिकडून तुम्हाला ताबडतोब रिस्पॉन्स येतो की आपल्याला नेमकी कोणती तक्रार करायची, अवैध वृक्षतोडीची करायची आहे की अवैध शिकारीची करायची आहे की अवैध फायरची करायची आहे किंवा इतर करायची आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही जर केली तर तो कॉल डायरेक्टली उपवन संरक्षक यांचा आमचा नंबर तिथे रजिस्टर्ड आहे तर दुसऱ्या मिनिटाला कॉल आम्हाला येतो आणि आम्हाला एक SMS पण येतो. त्याच्यावरून ज्या माणसाने कंप्लेंट केली त्याचा नंबर येतो तर आम्ही ताबडतोब त्या माणसाशी कॉन्टॅक्ट करतो की काय प्रॉब्लेम आहे त्या, तो आम्हाला ताबडतोब लोकेशन देतो आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या स्टाफला जाऊन तो गुन्हा घडत असेल तर त्याला आम्ही रोखतो किंवा जर तो गुन्हा घडून गेला असेल तर त्याच्यामधला आरोपी तात्काळपणे आम्ही त्याच्यामध्ये शोध घेतो. पण हे सगळं करत असताना जो वरिष्ठ पातळीवर ज्याला म्हणजे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा मंत्रिमंडळ असेल किंवा विशिष्ट करून आपले वनमंत्री असतील यांचं या विषयावरती लक्ष कशा पद्धतीचं असतं? माननीय मंत्री वने यांचाच हा कन्सेप्ट आहे आणि त्याचं कम्प्लीट मॉनिटरिंग केलं जातं. प्रत्येक कंप्लेन किती तासात डिस्पोजल झाली या प्रकारचं पूर्ण माहिती ऑनलाईन काढली जाते आणि त्याच्यामध्ये जर कोणी डिले करत असेल तर त्या अधिकाऱ्यांना स्पेशली सांगितलं जातं की विदिन 48 आवर्स आणि इफ इट इज डिलेड व्हाय. एक बैठक आपली नाशिकला होऊन राहिली, काय बैठक आहे, कशासाठी होते, तिचं काय वैशिष्ट्य आहे?
33 कोटी वृक्ष लागवडीच्या आढाव्यासाठी माननीय प्रधान सचिव वने यांनी प्रत्येक कमिशनरेटमध्ये जाऊन मीटिंग घेतली. त्या कमिशनरेटच्या मीटिंगमध्ये पूर्ण प्रादेशिक स्तरावरच्या अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं. कलेक्टर, DCF सगळ्यांना बोलून त्यांनी आढावा घेतला. परंतु मधल्या काळात आचारसंहिता होत्या, आचारसंहिता संपलेली. तर या कमिशनरेट वाईज मीटिंग माननीय मंत्री वने स्वतः घेणार आहेत. ही मीटिंग 30 तारखेला होती, काही कारणानं रद्द झाली. ती आता 10 जूनला नाशिक येथे नाशिक कमिशनरची बैठक होणार आहे. माननीय मंत्री वने यांची अशी सूचना आहे की या सभेला पूर्ण प्रादेशिक स्तरावरचे अधिकारी, जिल्हाधिकारी, मेंबर सेक्रेटरी वृक्ष लागवड समिती त्या जिल्ह्याचे, प्लस खासदार, आमदार, महापौर, सगळे जे काही लोकप्रतिनिधी त्यांना पण त्या सभेमध्ये बोलवणार आहेत ते, आणि त्यांचं पण म्हणणं ऐकून घेणार आहेत. आणि त्यांना देखील हे सांगण्यात येणार आहे की अशा प्रकारे आपण यावर्षी वृक्ष लागवड कुठं कुठं करतो आहे, आणि त्याच्यामध्ये त्यांचा पण सहभाग घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याप्रकारे सगळ्या लोकप्रतिनिधींना हा जो काही 33 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आहे याच्याविषयी माहिती व्हावी, त्यांचा उत्स्फूर्त त्याच्यामध्ये सहभाग वाढावा, त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त जनतेने 1 जुलैपासून वृक्ष लागवडीसाठी प्रत्येक ज्या काही साईट्स आहेत आमच्या त्या ठिकाणी यावं आणि वृक्ष लागवड करावी आणि हा लोक चळवळ व्हावी. पकडसे पत्र जाता जाता फक्त आमच्या दर्शकांना असा एक संदेश काय तुम्ही देणार? वृक्ष लागवडीचा आपला 5 तारखेपासून कार्यक्रम सुरू होतोय, 3 महिनाभरात चालणार आहेत, पावसाळा सुरू होतोय, काय संदेश तुम्ही देणार? मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की 5 जून जागतिक पर्यावरण दिन आपण वृक्ष लागवड करून साजरा करूया, ही एक सुरुवात आहे. परंतु शासनाचा जो 33 कोटी कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये 1 जुलैपासून यावर्षी आपण 3 महिन्याचा कार्यकाळ घेतलेला आहे, कारण उद्दिष्ट मोठं आहे. 3 महिने आपण वृक्ष लागवड करू शकतो, त्याच्यामुळे पण जेवढ्या लवकर लावाल तेवढा पावसाचा आपल्याला फायदा होईल. पण कृषी विभाग वगैरे त्यांना पण टार्गेट दिलं आहे, तर त्यांना त्यांची लागवड थोडी उशिरा होतो कारण तिथे इरिगेशनची फॅसिलिटी. पण जिथं ड्राय प्लांटिंग आहे ती मॅक्सिमम आपण जुलैमध्येच करावी. या दुष्काळाची परिस्थिती आहे, बरेचसे वन्यजीवांना पाण्याची जी कमतरता भासते ती आम्ही पाणवठे जंगलामध्ये तयार करून त्याच्यामध्ये टँकरने पाणी टाकतो आहे, की जसं टँकर पिण्याच्या पाण्यासाठी वापरलं जात आहे जनतेसाठी, तसं वन विभाग या टँकरने जिथं जिथं कृत्रिम पाणवठे तयार केले आहेत काँक्रीटचे, प्लस ज्या ठिकाणी काही नैसर्गिक पाणवठे देखील आटलेले आहेत त्या ठिकाणी आम्ही खड्डा खोदून त्याच्यात प्लास्टिक टाकून त्याच्यातसुद्धा पाणी टाकण्याचे मी सूचना दिलेल्या आहेत. जसं दुष्काळ पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम, तसा माझ्या वन्य प्राण्यांना देखील पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर ते जनावरं जे आहेत ते जंगलामधून शेताकडे येऊ नये आणि त्यांनी जंगलातच राहावं म्हणून आपण या प्रकारे पिण्याचं पाणी जे आहे ते JIPM कमिटीच्या अकाउंटवर जे काही व्याजाचे पैसे आहेत, नॉन कमिटेड पैसे आहेत, ते पैसे आपण टँकरसाठी पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध करून देतो आहे. आणि या व्यतिरिक्त जे काही गुन्हे घडत आहेत याच्यामध्ये माझं सगळ्या लोकांना विनंती आहे की त्यांनी 1926 वर ताबडतोब तक्रार करून ती जर आमच्याकडे आली तर आम्ही कुठलाही गुन्हा जर घडत असेल तर ते रोखण्यामध्ये आम्हाला मदत होईल. आणि शेवटी लोकसहभागाशिवाय वृक्ष लागवड घ्या, जलयुक्त शिवार घ्या, पाणी फाउंडेशनचं काम घ्या, किंवा जंगलाचं संरक्षण घ्या, अवैध शिकार रोखणं घ्या, किंवा आगीपासून वनाचं संरक्षण घ्या, जोपर्यंत आपला सहभाग लाभत नाही तोपर्यंत हे गुन्हे कमी होण्यामध्ये मदत निश्चितपणे होईल. आणि आपलं सहकार्य आम्हाला या 33 कोटीमध्ये जास्तीत जास्त करावं आणि वृक्ष लागवडीमध्ये जिथं कुठं आपण आमची साईट असेल, जिथं कुठं आपण जवळ असाल, तिथं जाऊन जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यात कुठल्याही डिपार्टमेंटचं काम असू द्या, आपण वृक्ष लागवडी कामी मदत करावी. आणि प्रत्येकाने एक तरी झाड या पावसाळ्यात जिथं कुठं जागा असेल, तुमच्या घराजवळ असेल, शेतात असेल, एक झाड जर प्रत्येकाने लावलं तर पूर्ण महाराष्ट्र हा हरित होण्यामध्ये निश्चित मदत होईल. आणि जे काही जलयुक्त शिवारचं काम झालं आहे, पाऊस चांगला झाला तर जलयुक्त शिवार, वनयुक्त शिवार होऊन हा महाराष्ट्र जो काही महाराष्ट्र शासनाचा जो काही ड्रीम आहे ते पूर्ण होईल आणि त्याचा फायदा आपल्या सर्व जनतेला भविष्यामध्ये शेतीचं उत्पन्न वाढेल, वन्य प्राण्यांना पाणी उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांसाठी त्यांची उन्नती होईल. आणि आपल्याला सगळ्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याचं पाणी आणि ऑक्सिजन जो काही फ्री मिळतो आहे त्याची किंमत जी आहे ती आपण श्रमदान करून भागूया अशी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे. पगारसाहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आपली ती जबाबदारी आहे, जशी शासनाचं ते कर्तव्य आहे त्या पद्धतीने जबाबदारी देखील आपली आणि त्याचा फायदा देखील आपल्यालाच मिळणार आहेत. ऑक्सिजन असेल, दुष्काळ असेल, ह्या सगळ्या गोष्टींवरती जर मात करायची असेल तर त्यासाठी वृक्ष वाढवणं, वृक्ष लावणं, वृक्ष संवर्धन करणं हे तितकंच आवश्यक आहे आपलं सगळं लक्षात आलं असेल.
आणि कुठेही कोणत्याही पद्धतीचा वनगुन्हा जर घडत असेल 1926 हा नंबर मात्र आपण लक्षात ठेवला पाहिजे. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने दिगंबर पगार यांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय चांगली आणि महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी आज आपल्यापर्यंत या ठिकाणी दिलेली आहे. 5 तारखेला जळगाव शहरामध्ये होत असलेल्या कुंभारखोर या ठिकाणी जो उत्साह सोहळा होणार आहे, देवराई त्या ठिकाणी साकारली जाणार आहे, देवराईसारखं क्षेत्र त्या ठिकाणी तयार होणार आहे, त्यासाठी प्रत्येकाचा योगदान त्या ठिकाणी असलं पाहिजे. आपल्या नावाचं आपल्या हाताने लावलेलं एक झाड त्या कुंभारखोरमध्ये असलं पाहिजे असा संकल्प या प्रत्येक दर्शकांनी करावा, जळगावकरांनी करावा असं मी देखील आवाहन करेल. पुनश्च आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने दिगंबर पगार यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण पाहत आहात लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं नमस्कार. आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शन साठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट नॉट 3 मिनिटं, साइड पार्टिंग 220 सेकंड, 5 मिनिटं, 6 मिनिटं, 4 मिनिटं विचारूही नको. मग फ्रूट साठी किती मिनिटे राहिली? 0. नवीन फ्रुटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळ एका इझी स्क्वीझी पॅक मध्ये. आता मुलं फळ दाबून खातील. फ्रुटगो, दाबून खा. सॉरी.